बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. झाराप कांबळेर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण करणारी तब्बल 6 ते 7 फूट लांबीची मगर अखेर वाईल्ड लाईफ रेस्क्यूअर सिंधुदुर्ग संस्थेच्या धाडसी टीमनं मध्यरात्रीच्या थरारक मोहिमेत पकडून वनविभागाच्या ताब्यात दिली. ही घटना नितीन मांजरेकर यांच्या घराजवळ घडली असून रात्री सुमारे 12:30 वाजण्याच्या सुमारास संपूर्ण परिसरात मोठी धावपळ उडाली होती. मगरीच्या हालचालींची माहिती मिळताच वाईल्ड लाईफ रेस्क्यूअर सिंधुदुर्ग संस्थेची टीम तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. ग्रामस्थांच्या मदतीनं अत्यंत सावधगिरीनं आणि शिताफीनं रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आलं. अखेर काही तासांच्या प्रयत्नानंतर मगरीला सुरक्षितरित्या पकडण्यात यश आलं. ही मोहीम सावंतवाडीचे एसीएफ वैभव बोराटे तसंच मठ वनपरिक्षेत्र अधिकारी सावळा कांबळी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. वाईल्ड लाईफ रेस्क्यूअर सिंधुदुर्ग अध्यक्ष विष्णू मस्के. रात्रीचे जवळपास आता 12 वाजलेत आणि आम्हाला 11:30 वाजता फोन आलेला की आडेली या गावातून कांबळेवीर नितीन मांजरेकर यांच्या घरीही जवळपास 6 ते 7 फूट लांबीची मगर आले आणि आम्ही सर्व टीम वाईल्ड लाईफ रेस्क्यूअर सिंधुदुर्ग अध्यक्ष तसेच सचिव आणि कमिटीचे सर्व मेंबर आम्ही मिळून ही मगर ग्रामस्थांच्या मदतीने आम्ही ही मगर पकडली आहे आणि ही मगर आम्ही आता फॉरेस्टच्या ताब्यात देणार आहोत. पकडलेली मगर पुढील कार्यवाहीसाठी अखेरी वनविभागाच्या ताब्यात देण्यात आली.
या धाडसी मोहिमेत संस्थेचे अध्यक्ष विष्णू मस्के, डॉक्टर प्रसाद धुमक, दीपक दुधोडकर, सिद्धेश ठाकूर, प्रसन्ना गंगावणे आणि मंदार गावडे यांनी सक्रिय सहभाग घेतला. तसंच नितीन मांजरेकर, श्रीधर मांजरेकर, केशव होटावडेकर, संतोष पेडणेकर, शुभम पेडणेकर, प्रमोद सावळ आदी ग्रामस्थांनी महत्त्वाची मदत केली.